या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। कोकणातील जमीन दिल्लीतील धनिकांना विकण्याचा डाव, विनायक राऊत यांचा गंभीर आरोप। कवितांची पुस्तकांची गावं मुलांना वाचनाकडे वळवतील, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन। आणि भूमिपूजन झालेल्या ट्रेनिंग सेंटरमधून कुशल उद्योजक तयार होतील, नारायण राणे यांचं प्रतिपादन। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। आमचा रस्ता होण्यासाठी आम्हाला ग्रामस्थांनी आमचं उपोषण केलेलं आहे। आमचा रस्ता व्हायलाच पाहिजे, ग्रामस्थांची अशी मागणी ग्रामस्थांची आहे। अनेक वर्ष झाली आता रस्ता आमचा तेथून ठेवलेला आहे, गैरसोय झालेली आहे, त्याच्यामुळे आम्हाला रस्त्याची अत्यंत गरज आहे। त्यामुळे आमचा रस्ता झालाच पाहिजे। हां, जोपर्यंत काम सुरू होत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण उठणार नाही। निगुडे देवळीवाडी हा रस्ता मार्च 2023मध्ये माननीय सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांनी मागणी केल्याच्या नंतर रस्त्याचा कार्यारंभ आदेश ऑक्टोबरमध्ये झाला आणि रस्त्याचं काम पूर्ण करण्याची अंतिम मुदत मार्च 2024पर्यंत आहे, परंतु अद्यापपर्यंत रस्ता ग्रामपंचायतीने केला नाही। ग्रामस्थांनी वेळोवेळी या संदर्भात सरपंचांना विचारणा केली तर सरपंचांनी सांगितलं की त्या ठिकाणी तक्रार आहे, परंतु ग्रामपंचायतमध्ये कुठच्याही प्रकारची अशी लेखी तक्रार नाही। त्याच्यामुळे रस्ता होणे गरजेचं आहे। गेले 1987 पासून हा रस्ता त्या ठिकाणी अस्तित्वात आहे आणि या रस्त्यासाठी आम्ही संघर्ष केले, परंतु हा रस्ता होण्याकरता ग्रामपंचायत आणि सरपंच यांची कुठची ठोस भूमिका या ठिकाणी वाटत नाही। त्यामुळे माननीय गटविकास अधिकारी यांच्या दालनासमोर आज निगुडे देवळीवाडीतील ग्रामस्थांना या ठिकाणी उपोषणात बसावं लागतं। संबंधित ठेकेदार आहे, तो ठेकेदार रस्ता करायला पूर्णतः तयार आहे, परंतु सरपंच हे त्या ठिकाणी प्रथम नागरिक गावाचे असून या ग्रामस्थांकडे दुर्लक्ष करतात असा आमचा आरोप आहे। माननीय सरपंच ग्रामपंचायत निगुडे यांनी जर त्या ठिकाणी रस्ता करण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं नाही तर आमचं हे उपोषण आणि या ठिकाणी उद्या सकाळी प्रशासनाच्या विरोधात जे काय इथे या ठिकाणी जर अनुचित प्रकार घडला, या ठिकाणी कोणाचं काही झालं तर त्याला प्रशासन जबाबदार राहणार आहे, हे आम्ही या आपल्या कोकण लाईव्हच्या माध्यमातून जनतेला सांगत आहोत। संबंधितांशी आता काही बोलणं झालंय का? काम कधी सुरू होणार आहोत? संबंधित सन्माननीय गटविकास अधिकारी नाईक साहेबांशी या ठिकाणी बोलणं झालेलं आहे। संबंधित ठेकेदारी या ठिकाणी उपस्थित होता। त्यांचं असं म्हणणं आहे की आपण रस्त्याचं काम करायला तयार आहोत आणि सदरचा रस्ता हा ग्रामीण मार्ग म्हणून लागलेला आहे। 298 म्हणून त्याची नोंद झालेली आहे 2011 साली। असं असतानाही त्या ठिकाणी सरपंच या ठिकाणी रस्ता करण्यास का टाळाटाळ करत आहे हे आम्हाला समजत नाही। आज या ठिकाणी गरोदर महिला आहेत, वयोवृद्ध माणसं आहेत आणि गेली माझं तर वय 35 वर्ष आहे, मी त्या 35 वर्षाने रस्त्याने येतो जातो। हा रस्ता 1987 साली ग्रामपंचायतीने घातला। मग ग्रामपंचायतीने जर रस्ता असेसमेंटला दप्तरी आहे 23 नंबरच्या, तर सरपंच का टाळाटाळ करतं? त्याच्यामध्ये कुठं ती राजकीय वास आहे असा आमचा विरोध आहे, असं आमचं म्हणणं आहे की राजकीय दबावाला सरपंचांनी बळी न पडता या ठिकाणी गावातल्या प्रथम नागरिक म्हणून या ठिकाणी ग्रामस्थांचं म्हणणं ऐकून घेणं गरजेचं आहे। परंतु आता ज्यावेळी रस्त्याची मुदत संपत आली त्यावेळी सन्माननीय सरपंच या ठिकाणी आम्ही जेव्हा विचारणा केली ग्रामपंचायत त्यामुळेच आता रस्त्याचं काम पुढे कुठेतरी बैठका वगैरे झाल्या नाही, तर त्या रस्त्याला कुठेही काम केलंच नाही। या रस्त्यासाठी प्रथमपासून प्रयत्न केले आहेत की त्या देऊळवाडीवर रस्ता होऊन त्या नागरिकांची गैरसोय दूर होण्यासाठी,
आता गेली अनेक वर्ष 20-25 हे काय करावं लागेल आम्हाला ग्रामस्थांना म्हणा किंवा वावरणाऱ्या लोकांना, ते आम्ही सगळं करायला तयार आहोत. तो संबंधित कॉन्ट्रॅक्टर, सरपंच, सन्माननीय लक्ष्मण निगुडकर आणि वाडीवरचे ग्रामस्थ एकत्र बसून लवकर तोडगा काढावा, अगदी इमर्जन्सी समजून, आणि तो रस्त्याचं काम सुरू होऊन त्यांची गैरसोय दूर व्हावी याच्यासाठी मी या आंदोलनात, उपोषणात सहभागी झालेलो आहे आणि त्यांना पाठिंबा देत आहे. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका, विना इंजेक्शन, मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. सिंधुदुर्ग रत्नागिरीचा खासदार हा महायुतीचाच असणार असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी व्यक्त केला. 1-2 दिवसात लोकसभेच्या जागा जाहीर होतील. जो महायुतीचा उमेदवार असेल त्याला आम्ही भरघोस मताने निवडून आणू. राज्यात महायुती घट्ट असून 48 पैकी 47 खासदार युतीचे असतील असा विश्वास दीपक केसरकर यांनी व्यक्त केला आहे. दावेदार आहेत लोकसभा निवडणूक लढवण्याचे, मग त्यांना भाजपमधून सीट मिळेल का, उमेदवारी मिळेल का? आता हे तुम्ही भाजपच्या लोकांना विचारा ना, मला का विचारताय? मला हे बघा, मी तुम्हाला सांगतो, एक लक्षात घ्या, आमचं युतीचं राज्य आहे आणि युती एकदम घट्ट आहे. तुम्ही काळजी करू नका. सगळेच्या सगळे युतीचे 48 पैकी किमान 47 कॅन्डिडेट निवडून येणार. काळजी घेणारे खासदार, तुम्ही नाव अनाउन्स देईल तोच आमचा काळजी घेणारा खासदार आहे. माझ्या नावाची चर्चा कशी असू शकते? नाही बघा, मला जो कोण उमेदवार देतील तो नैवेद्य आणण्यासाठी मी दिवस रात्र फिरणार, एवढं मी तुम्हाला सांगू शकतो. आमचं असं आहे की महाराष्ट्रामध्ये कोणी उमेदवार दिला तरी आमचा निवडून येणार. त्याच्यामुळे उशिरा डिक्लेअर केल्यामुळे आम्हाला काय फरक पडत नाही. आम्ही सोडत नाही आहे. त्याच्यामध्ये कसं आहे की आमचा हा एक अंदाज असतो. 48चे 48 म्हटलं तर आता युपी मध्ये समजा 80च्या 80 असं म्हणतात ते, परंतु एकाच दुसरी सुटतेच ना. त्याच्यामुळे राजस्थान सारखं राज्य आहे जिथे सगळ्याच्या सगळ्या येतात, किंवा गुजरात सारखं राज्य आहे सगळ्याच्या सगळ्या येतात, परंतु जी मोठी राज्य असतात त्याच्यामध्ये एखाद दुसरी चुकीने जात येऊ शकते. असं असतं की ते वरची लोक अशी बोलणार नाही. हे बोलताना वरची लोक का बोलत नाही? वरची लोक सांगतात की युतीचा जो कॅन्डिडेट असेल त्याला आम्ही निवडून आणू. वरच्या लोकांनी कधी म्हटलंय का अमुक जागा आम्हालाच पाहिजे म्हणून? असं म्हणणार नाहीत. कारण युतीमुळे आपण निवडून येत असतो, युतीमुळे राज्य आलेलं आहे आणि त्याच्यामुळे युतीचाच कॅन्डिडेट असणार आणि ते जो कोणी येईल त्याला आपण चांगल्या मताने निवडून आणणार ना. आता तर आपल्याला माहिती की येत्या 1-2 दिवसामध्ये सगळ्या जागा या ठिकाणी जाहीर होतील. जाहीर झाल्यानंतर जे कोणी उमेदवार असतील त्यांचा आम्ही प्रचार करू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स, गवंडीवाडा, अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. कबुलायतदार गावकर जमीन वाटपाचा निर्णय आम्ही घेतलाय, त्या संदर्भात वन सचिवांसोबत महत्त्वाची बैठक देखील पार पडली. या प्रश्नातून मार्ग काढण्यासाठीची चर्चा यावेळी झाली. त्याप्रमाणे जिल्हाधिकारी यांनी वन खात्यास प्रस्ताव पाठवल्यानंतर वनजमीन वाटप होईल, त्यामुळे आंबोलीतील मुख्य प्रश्न सुटेल असं मंत्री केसरकर म्हणाले. दुसरी गोष्ट अशी आहे की आमच्याकडे एक कबुलातदार गावकर ही जमिनी होत्या आणि त्याच्या वाटपाचा निर्णय आपण घेतलेला आहे.
या संदर्भातली अत्यंत महत्त्वाची मीटिंग ही मुंबईला सचिव वने यांच्याकडे झाली आणि मला सांगायला आनंद होतो आणि आंबोलीतल्या सर्व शेतकऱ्यांना आनंद होईल की याच्यामधून कशा तऱ्हेने मार्ग काढावा या संदर्भातला निर्णय या बैठकीमध्ये झालेला आहे. त्याप्रमाणे जिल्हाधिकाऱ्यांनी आपला प्रस्ताव हा वन खात्याला पाठवायचा आहे आणि त्याची ती प्रोसिजर पूर्ण झाल्यानंतर जे वनजमिनीवर 35 सेक्शन लागलेलं आहे 35 सेक्शनचा निर्णय होईल. वनसदृश्य जमिनीचा निर्णय ताबडतोब होऊ शकत नाही, परंतु वनसदृश्य जमीन वाटता येते हा निर्णय अगोदरच झालेला आहे आणि त्याच्यामुळे निश्चितपणे आंबोलीतल्या या प्रश्नाला एक प्रश्न मुख्य संपलेला होता ज्याच्यामध्ये फक्त सरकारी म्हणून लागलेली जमिनीचं वाटप होणार होतं आणि हे जर 35 सेक्शनची नोंद काढली गेली तर मग वनाच्या नावाने लागलेली जी जमीन आहे चुकीने लागलेली आहे ती, कारण सरकारी जमिनीला वन लागत नाही किंवा जर सर्वांची जमीन आहे असं म्हटलं तर तेवढ्या होल्डिंगप्रमाणे कुठलीही जमीन त्याच्यात बसत नाही. दरम्यानच्या काळामध्ये काही लोकांनी जी मोठी बांधकामं केली होती ती तोडण्याची जरी कारवाई झालेली असली तरी या पुढच्या काळामध्ये जोपर्यंत हा प्रश्न सुटणार नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई आंबोलीमध्ये होणार नाही. मात्र त्याचा उपयोग करून कोणीही नवीन बांधकाम करण्याचा मात्र प्रयत्न करू नये. असं बांधकाम करण्याचा प्रयत्न केला तर मात्र त्याच्यावर कारवाई होईल, अन्यथा जोपर्यंत याच्या संदर्भातला निर्णय होत नाही तोपर्यंत कुठलीही कारवाई होणार नाही. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या रिफ्रेश व्हा. च्या संदर्भात आपण कॅबिनेटचा ठराव केला. आता जे पत्र द्यायला पाहिजे होतं ते अजून राजघराण्याकडून प्राप्त झालेलं नाही आहे. आम्ही रोज त्याचा फॉलोअप करतो. ते पत्र मिळाल्याबरोबर लगेच त्या ठिकाणी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल उभारलं तो त्यांचा अंतर्गत मामला आहे. परंतु त्यांनी मला कबूल केलं की येत्या 2 दिवसामध्ये ज्यावेळेला हा विलंब व्हायला लागला त्यावेळेला मी त्यांच्याशी संपर्क साधलेला होता आणि येत्या 2 दिवसामध्ये आम्ही पत्र देऊ असं त्यांनी सांगितलेलं आहे. असा एक खासदाराने आरोप केला की आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत. आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. चांदा ते बांदा योजनेतून सावंतवाडी शहरात होळीचा खुंट येथे 20 लाभार्थ्यांना प्रत्येकी 10 शेळ्या व 10 बोकड अशा शेळी गटाचा लाभ देण्यात आला आहे. आणि त्या व्यवसायातनं थोडंफार अर्थार्जन मिळेल आणि त्यांची आर्थिक उन्नती होण्याचा एक छोटासा प्रयत्न या योजनेमार्फत आपण करत आहोत. योजनेमधल्या सर्व लाभार्थ्यांना आपण या योजनेअंतर्गत 10 आणि 1 शेळ्या गटाचा लाभ देत असताना त्यांच्या निकषाप्रमाणे त्याने या योजनेसाठी लागणारे 25% लाभार्थी हिस्स्यामधील त्यांच्या शेळीसाठी लागणारा गोठा बनवायचा आहे आणि त्यांचं 3 वर्षाकरिता आवश्यक असलेला विमाकरण मात्र लाभार्थ्याने करायचं आहे. उर्वरित 75% अनुदानामधून आपण शेळी गटाचा पुरवठा चांदा ते बांदा ही योजना 5 वर्षाआधी जेव्हा राबवली गेली होती तेव्हा 780 लाभार्थ्यांनी शेळी गटासाठी अर्ज केला होता. त्यातील आम्ही 357 लोकांना लाभ दिला आणि 430 लोकांना लाभ देत असताना अडचण अशी आली की जेव्हा सरकार बदललं तेव्हा चांदा ते बांदा योजनेतील सर्व पैसे रिटर्न गेले आणि रिटर्न गेल्यानंतर लाभार्थी सगळे प्रलंबित राहिले. त्याच्यानंतर कोरोना काळ आला. त्याच्यानंतर आता जेव्हा सरकार बदललं तेव्हा माननीय मंत्री केसरकर साहेबांनी पूर्ण प्रयत्न करून सर्व पैसे परत आणले आणि जेवढे चांदा ते बांधामध्ये उर्वरित लाभार्थी होते ज्यांना लाभ तेव्हा मिळाला नव्हता आणि वंचित राहिले होते त्यांच्यासाठी परत सगळे पैसे आणून आज आम्ही त्यांच्या सर्वांच्या लाभाची पूर्तता करत आहोत. आणि ह्याच सोबत कुक्कुटग्राम योजनेतील किंवा अजून जे इतर योजना आहे जी दुधाळ गायींसाठी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळ अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. 10 मार्च 1929 पुन्हा एकदा तारीख सांगतो. 10 मार्च 1929 त्या दिवशी महाशिवरात्र होती. माझा जन्म झाला इथे वेंगुर्ल्याला उभा दांड्यावर. तुम्ही काय विचारलं? मी तुम्हाला सांगितलं की मालवणी मध्ये तुम्ही जर 2 संवाद साधा यांच्याशी. मी पहिल्यांदा जन्माक आलोय उभ्या दांड्याला आणि जन्माक आलं आणि थैसून पहिल्यांदा जी भाषा माझ्या कानावर आली, कानावर पडली ती मालवणी भाषा. 5 वर्षापर्यंत मी हे उभ्या दांड्यावर होतोय. त्याच्यानंतर वडील माझे म्हणण्यापेक्षा अस्सल मालवणीत म्हणत होता, म्हणजे बापूस माझो माझं बापूस मुंबईत आर्किटेक्ट होतो. त्यामुळे मग आम्ही पुढे सगळे शिक्षण माझा वेगवेगळं काय होत नाही. पण होय काय की मी घरात मस्ती करू लागलोय की आई माझी आणि आजी माका उचलून 2 नंबरची शाळा भरलेली असतात त्या शाळेत नेऊन बसवीत माका. पण मी थंय त्या अर्थात शिकणं ज्या म्हणतात तसा काय माझा होत नाही. त्या एका अर्थात बरा मला मास्तरांचा त्रास कमी झालो. कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्याच्या उद्देशाने त्यांचे जे जन्मगाव आहे ते म्हणजे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला तालुक्यातील उभादांडा या ठिकाणी कविवर्य मंगेश पाडगावकर यांचा जन्म झाला. आणि त्यांच्या या संपूर्णपणे या ठिकाणच्या ज्या बालपणीच्या स्मृती आहेत यांना उजाळा देण्याच्या उद्देशाने या ठिकाणी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी उभादांडा या ठिकाणी कवितांचं गाव म्हणून या ठिकाणी उदयाला आलेलं आहे किंवा याचाच लोकार्पण आणि उद्घाटन हे आज या ठिकाणी संपन्न झालेलं आहे. आपण या ठिकाणी बघू शकतात की कशा प्रकारे हे एक दालन कवितांचं म्हणता येईल या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे. आपल्याला कविवर्य मंगेश पाडगावकर यांची संपूर्ण जी पुस्तकं आहेत ही या ठिकाणी वाचायला मिळणार आहेत. आणि अशाच प्रकारे जे दालन आहे ते संपूर्ण उभादांडा गावामध्ये आपल्याला ठिकठिकाणी या पुढील काळात पाहायला मिळतील. आणि नेमकं कशा प्रकारे हे कवितांचं गाव असेल किंवा कशा प्रकारे ही संकल्पना आहे, पर्यटकांना याच्यापासून काय फायदा होणार आहे किंवा पर्यटकां या ठिकाणी आल्यानंतर हे कवितांचं गाव आल्यानंतर पर्यटकांना काय पाहायला मिळणार आहे याची अधिक माहिती आपण घेतो. आपल्यासोबत आहेत श्री पाटील आहेत. या संपूर्ण कवितांचं गाव याची संपूर्ण जबाबदारी बनवण्याची जबाबदारी ही त्यांच्याकडे आहे. तर नमस्कार, आपलं स्वागत आहे कोकण 7 लाईव्हमध्ये. आम्ही या ठिकाणी बघतोय की कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या स्मृतींना उजाळा देण्याच्या दृष्टीने आपले शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या वतीने किंवा यांच्या संकल्पनेतून शासनाच्या माध्यमातून हे कवितांचं गाव या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि हे पहिलंच दालन आम्ही सागरेश्वर जो वेंगुर्ले तालुक्यातील प्रसिद्ध समुद्रकिनारा आहे या सागरेश्वर समुद्रकिनारी आपण हे पाहतोय हे दालन या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. नेमकी काय संकल्पना आहे, काय सांगाल? इथे कसं आहे माहिती आहे का, इथे जे पर्यटक येतात किंवा बाहेरचे जे लोक येतात त्यांनी इथे यायचं आहे. इथं आपण पुस्तकं सगळी ठेवलेली, कवितांची पुस्तकं ठेवलेली आहेत. ती यायचं, बसायचं, वाचायचं आणि त्यांना आणखीन काही डेव्हलपमेंट करायचं सांगायचं आणि ते हे करायचं, अशा पद्धतीची संकल्पना आहे. म्हणजे बाहेरून जे लोक येतात, इथले गावातले जे लोक आहेत
त्यांना कविताचा संग्रह हा बाहेर जाऊन लायब्ररीत शोधावा लागतो. त्यासाठी इथं सर्व प्रकारच्या कविता उपलब्ध करून दिलेल्या आहेत या दालनामध्ये. अशा प्रकारे ही संकल्पना केलेली आहे. कवितांचं गाव म्हणजे आम्हाला पहिलं माहिती आहे की या संपूर्ण मला वाटतं संपूर्ण भारत देशातील हे पहिलंच असं कवितांचं गाव ही संकल्पना असेल. मग काय पाहायला मिळेल? कवितांचं गाव म्हणजे नेमकं या गावात अशा प्रकारची दालनं कुठे कुठे आपल्याला पाहायला मिळेल? उबादांडा हे मंगेश पाडगावकर साहेबांचं जन्मगाव. तर इथं एक 25 ठिकाणी 25 घरामध्ये जे एक त्यांची खोल्या आहेत तिथं प्रत्येकाने आपले आपले एक दालन दिलेलं आहे. तिथं याप्रमाणे डेव्हलपमेंट केली जाईल. निश्चितच. आणि यात फक्त आम्हाला पुस्तकांचाच संग्रह पाहायला मिळेल की अजून काही आपल्याला वाचनात या ठिकाणी? कवितांचा सगळा संग्रह पाहायला मिळेल तुम्हाला. कवितांचा म्हणजे मंगेश पाडगावकर यांची संपूर्ण कविता, सर्व कवींच्या सर्व कवितांचा संग्रह तुम्हाला पाहायला मिळणार आहे. कवितांचं गाव वेंगुर्ल्यात उदयाला येतं आहे आणि मोठी पर्वणी वाचकांसाठी किंवा कविताप्रेमींसाठी आपल्याला पाहायला मिळते. तर काय सांगाल? आपण एखाद्या कवितेपासूनच या आपली सुरुवात करावी अशी इच्छा. दीपेश, मी कविता पहिल्यांदा सुरू करतो. एकटं चालताना आपलं गाणं जात जावं, आतल्या आत पावसात डोळे मिटून नाहत जावं, भिजलेल्या मातीला निर्मित्याचा ध्यास असावा आणि सोबतीला अखेरपर्यंत आपलाच फक्त श्वास असावा. अशी ही कविता म्हटल्यानंतर थोडक्या शब्दामध्ये आपण भाव प्रकट करतो. आणि आज सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या बाबतीत आणि विशेषतः दीपक भाईंनी जे काही 2 दालनं खोली केली, आम्ही देवगडमधल्या ओंबुर्ले गावामध्ये होतो आणि तिथला माहोल आणि ते जे पुस्तकांचं गाव, जसं आपण महाबळेश्वरमधलं ते पुस्तकांचं गाव बघितल्यानंतर देवगडमधला तो तिथला सगळा परिसर आणि त्या ठिकाणी झालेलं रिसॉर्ट अतिशय सुंदर ते गाव, त्या ठिकाणी पुस्तकांचं गाव झालं आहे. आणि आज उबादांडा वेंगुर्ला हे एक निसर्गाच्या सौंदर्यात नटलेलं शहर आहे आणि बाजूला समुद्रकिनारा आणि या ठिकाणी आज जो कार्यक्रम होतो खरोखर अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे. या निमित्ताने इथले उबादांड्याचे सरपंच चमणकरजी याने पण फार दीपक भाईंची संकल्पना फार मोठी आहे. देवरे जे संचालक आहे याने फार मेहनत घेतली. आणि निश्चितच ही कवितांची पुस्तकात संत सूर आनंदवन मंगेश पाडगावकरांची ते एक मला मिलन कविता आठवते, रास कविता आठवते. यामध्ये बघा, हरीशी मिलन झाले ग, गगन धरेसे मिळाले ग, इवलेसे माझे अंगण ग, रुंजुनले होऊन या पैजन, सुख मायरा आले ग, हरीशी मिलन झाले ग, निळे निळे चांदणे जळातून, तसा बिंबलो तो माझ्यातून, सारे तप निवले ग, हरीशी मिलन झाले ग. आणि शेवटच्या कडव्यामध्ये कवी म्हणतो, होऊन त्याचे बासरीचे स्वर मी झुलले त्याच्या अंधारावर, आनंदाने झाले ग, हरीशी मिलन झाले ग. अशा अनेक कविता आणि पुस्तकं इथे मांडलेले आहेत. यामुळे निवांत क्षणी इथे बसून कविताच्या गावी इथे बसायला तुम्हाला सुंदर आहे. आणि मी एवढंच अपेक्षा आहे, इथे चांगलं रिसॉर्ट आहे MTDCचं. आता म्हणजे बुधावले साहेब आहे, त्यांची पण चर्चा झालेली आहे. याचं मेंटेनन्स जर चांगल्या पद्धतीने केलं आणि चहा आणि कॉफी यांच्यासोबत या कविता जर ऐकायला मिळाल्या किंवा त्याचं गायन करायला मिळालं तर यापेक्षा जीवनातला दुसरा कुठचा आनंद नसणार आहे. निश्चितच या ठिकाणी कवितांचं गाव हे उदयाला येतं आहे आणि बरेचसे अजूनही या गावातील विविध खोल्या आहेत किंवा विविध घरांच्या ठिकाणी आपल्याला हे साकारताना पाहायला मिळणार आहे. आणि याचं आज लोकार्पण संपन्न झालेलं आहे, उद्घाटन संपन्न झालेलं आहे. आणि निश्चितच या ज्या कविता आहेत या पुढील काळात एक मैलाचा दगड ठरेल मराठी भाषेसाठी किंवा मराठी भाषा आपली 7 समुद्रापार पोचलेलीच आहे. आणि अजूनही त्याला पोचवण्यासाठी निश्चितच ह्या कवितांचं गाव उबादांडा गाव हे मैलाचा दगड ठरेल. आणि पर्यटकांना सुद्धा पर्यटनाच्या दृष्टीने सुद्धा या उबादांडा गावाचं जे नावलौकिक आहे ते सुद्धा 7 समुद्रापार पार पोचेल यात शंका नाही. कोकण 7 लाईव्हसाठी दीपेश परब, वेंगुर्ला. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार.
आजच संपर्क करा. विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराईज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. संपर्क क्रमांक 9850 84 93 15, 8408 80 35 36 आणि 023 67 23 39 33. कविवर्य मंगेश पाडगावकर हे महाराष्ट्राचे लाडके कवी होते. आपली शासकीय उच्चपदस्थ नोकरी सांभाळत आपलं साहित्य त्यांनी जपलं. सध्या सोशल मीडिया हा मुलांच्या मनावरती राज्य करायला लागलाय. अशा वेळेला त्यांना वाचन, साहित्य व कवितांकडे वळवणं ही काळाची गरज आहे आणि म्हणून यात कवितांची व पुस्तकांची गावं मोठी कामगिरी करतील असा विश्वास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी वेंगुर्ले येथे बोलताना व्यक्त केला आहे. पाहूयात. महाराष्ट्र शासन मराठी भाषा विभाग आणि राज्य मराठी विकास संस्था यांच्या वतीनं वेंगुर्ले तालुक्यातील उबादांडा या कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जन्मगावी नव्यानं साकारलेल्या कवितेच्या गावाचं लोकार्पण आणि उद्घाटन शालेय शिक्षण तथा मराठी भाषा मंत्री दीपक केसरकर यांच्या हस्ते झालं. उबादांडा सागरेश्वर समुद्रकिनारी साकारलेल्या कवितांच्या गावाच्या पहिल्या दालनाचा केक कापून शुभारंभ करण्यात आला. यानंतर व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराज कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमात शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांचा मराठी भाषा विभाग संचालक श्यामकांत देवरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच उबादांडा गावात ही संकल्पना राबवल्याबद्दल उबादांडा ग्रामपंचायतीच्या वतीनं मंत्री दीपक केसरकर यांचा सरपंच निलेश चमणकर आणि ग्रामपंचायत सदस्य यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात उबादांडा सरपंच निलेश चमणकर, राज्य मराठी विकास संस्था नियामक मंडळ सदस्य रेखा दिघे, मराठी भाषा विभाग संचालक डॉक्टर श्यामकांता देवरे, कार्यक्रमाच्या अध्यक्ष आणि कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या कुटुंबातील डॉक्टर अनुपमा उजगरे, पहिलं दालन उभारण्यासाठी बहुमूल्य जमीन देणारे कैलासवासी अनंत तुकाराम आंदुर्लेकर यांचे सुपुत्र रवींद्रनाथ आंदुर्लेकर, बहीण सुषमा वेंगुर्लेकर आणि कुटुंबियांचा सत्कार करण्यात आला. यावेळी जिल्हा नियोजन समितीचे सदस्य सचिन वालावलकर, वेंगुर्लेचे माजी नगराध्यक्ष दिलीप किरप, मुख्याधिकारी परितोष कंकाळ, शिवसेना जिल्हा संघटक सुनील डुबळे, तालुका प्रमुख नितीन मांजरेकर, रुपेश पावसकर, जयप्रकाश चमणकर, आर्किटेक्चर अमित कामत यांच्यासहित उबादांडा ग्रामपंचायत सदस्य आणि इतर मान्यवर उपस्थित. एक असं आहे की मंगेश पाडगावकर हे एक ज्येष्ठ कवी होते आणि त्यांचं जन्मगाव एवढं सुंदर आहे की पर्यटन आणि साहित्य याचा मेळ घालत असताना जे यश पुस्तकाच्या गावाला मिळालं तेवढंच यश या उबादांडा गावामध्ये कवितेचं गाव या संकल्पनेला मिळेल. आणि मराठी उत्कृष्ट कविता जर सर्वांना वाचता येतीलच, त्याच्याचबरोबर हिंदी आणि इंग्रजीमधल्या सुद्धा कविता जे परदेशी पर्यटक इथे येतील आणि भारताच्या बाहेरचे भारताच्या अन्य राज्यातील त्यांना सुद्धा कवितेचं चांगला असा आस्वाद घेता येईल. परंतु हे करत असताना आपल्याकडच्या उत्कृष्ट कविता या हिंदी आणि इंग्रजीमध्ये जर त्या भाषांतरित करता आल्या तर मराठीचं हे वैभव जगभरामध्ये पोचू शकेल. आणि म्हणून मला असं वाटतं की कविताचं गाव ही पुस्तकाच्या गावा एवढीच चांगली संकल्पना आहे आणि ती या ठिकाणी यशस्वी होईल. मंगेश पाडगावकर हे महाराष्ट्राचे लाडके कवी होते. ते अर्थतज्ञ तर होतेच, परंतु आपली शासकीय उच्चपदस्थ नोकरी सांभाळत आपलं साहित्य त्यांनी जपलं आणि विशेषतः त्यांच्या पावसाळ्यावरच्या कविता त्याची आठवण लोक नेहमी बघायचे. आणि आताच्या अशा युगामध्ये की ज्या वेळेला सोशल मीडिया हा मुलांच्या खूप मनावर राज्य करायला लागला, त्यावेळेला त्यांना वाचनांकडे वळवणं, साहित्याकडे वळवणं, कवितांकडे वळवणं ही काळाची गरज आहे. आणि म्हणून शाळेमध्ये आम्ही वाचनाचा तास याच्या पुढे कंपल्सरी केलेला आहे, मराठी भाषा कंपल्सरी केलेली आहे. आणि या माध्यमातून मुलांच्या मनामध्ये साहित्याची आवड एवढी होईल
त्याचबरोबर वाचनाची आवड झाली पाहिजे आणि ज्या देशामध्ये सर्वाधिक वाचन होईल त्याच देशांनी सर्वोत्कृष्ट सायंटिस्ट आणि नोबेल पारितोषिक विजेते जगाला दिले. त्याच्यामुळे वाचनाच्या आवड वाढवण्यामध्ये कवितांची गावं आणि पुस्तकाची गावं मोठी कामगिरी करतील याची मला खात्री आहे. त्यामध्ये निधीला कुठलंही बंधन नाही. टप्प्याटप्प्याने पूर्ण गाव विकसित करण्यात येईल, परंतु गावाचं नैसर्गिक सौंदर्य तसंच ठेवून पर्यटकांनी तिथं यावं, तिथल्या स्थानिक लोकांबरोबर राहावं, स्थानिक स्वयंपाक त्यांनी खावा म्हणून पहिल्या फेजमध्ये फूड कोर्ट डेव्हलप केलं जाणार आहे आणि दुसऱ्या फेजमध्ये होमस्टेज डेव्हलप केला जाणार आहे. त्याला लागणारं सगळं इन्फ्रास्ट्रक्चर हे आपण यापूर्वीच त्याला दिलेलं आहे. तिथे जायला उत्कृष्ट असा ब्रिज आम्ही दिलेला आहे जो झुलता पूल आहे आणि त्याच्याचबरोबर रस्ते असतील, तिथे कुठल्याही सोयीमध्ये गव्हर्नमेंट कमी पडणार नाही. आणि या निमित्ताने कोळी जी संस्कृती आहे ही संस्कृती सुद्धा जगासमोर येईल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क, नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. जसं जगभरात पुस्तकांचं गाव आहे तसंच उभादांडा येथे कविवर्य मंगेश पाडगावकर यांच्या जन्मगावी कवितेचं गाव हवं असं मंत्री दीपक केसरकर यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आजच्या मंगेश पाडगावकर यांच्या 10 मार्च या जन्मदिनी साकार होतं आहे. ही संपूर्ण महाराष्ट्राला अभिमानाची गोष्ट असल्याची प्रतिक्रिया मराठी भाषा विभाग संचालक श्यामकांत देवरे यांनी व्यक्त केली. याबाबत आढावा घेतलाय आमचे पॉलिटिकल ब्युरो भरत केसरकर यांनी. यांच्या वेंगुर्ला मतदारसंघातील उभादांडा येथे कवितांचं गाव याचाच ओपनिंग होतं आहे आणि आपल्यासोबत आहेत याचे संचालक देवरेसाहेब. देवरेसाहेब, नेमकी संकल्पना काय आहे आणि यासाठी तुम्ही किती घरं निवडलेली आहेत? नमस्कार. जसं जगभरात कवितेचं पुस्तकांचं गाव उभारलं गेलं आहे तसंच कवितेचंही गाव असावं असं माननीय मंत्री महोदय श्री दीपकजी केसरकर यांचं स्वप्न होतं आणि ते स्वप्न आजच्या मंगेश पाडगावकरांच्या वाढदिवसाच्या दिवशी साकार होतं आहे. हे कोकणवासियांना आणि संबंध महाराष्ट्राला एक अभिमानाची अशी एक गोष्ट आहे. प्रत्येक दालनांचं एक विशिष्ट वैशिष्ट्य आहे. आता आपण हे जे दालन पाहतो आहे याच्यात कविवर्य मंगेश पाडगावकरजी यांच्या कविता आहेत. आता जे पुढचे 25-30 दालनं उभारण्याचा आमचा मानस आहे. याच्यामध्ये बहिणाबाई चौधरींच्या कविता, ग्रेसांच्या कविता, विवा शिरवाळकरांच्या कविता, अशा वेगवेगळ्या धर्तीवरचे दालनं आम्ही साकारणार आहोत आणि कवितेला खरा न्याय आणि व्यासपीठ मिळवण्याचं एक साधन आहे आणि ते माध्यम आपण उभादांड्या याच्यातून आपण साकारण्याचा आपण प्रयत्न करतो. तब्बल 26 गावं आहेत आणि भारतातलं पहिलं दालन हे दीपकभाईंनी उभारण्याचा प्रयत्न. काय नेमकी संकल्पना आहे? खरं तर गेल्या 2 वर्षापासून उभादांडा गावामध्ये सातत्याने दीपकभाईंनी संपर्क साधून मंगेश पाडगावकर ज्यांचं हे जन्मस्थळ आहे आणि खऱ्या अर्थाने भारतामध्ये अशा पद्धतीचं काम आपल्या जिल्ह्यातील एक आमदार सन्माननीय आता सध्या त्यांच्याकडे मराठी भाषा एक खातं आहे. त्यांनी असं सांगितलं की पुढच्या 1 वर्षभराच्या कालखंडामध्ये उभादांडा गाव हे भारतातच नाही तर जगाच्या नकाशावर नेण्यासाठी संपूर्ण जेवढे महाराष्ट्रामध्ये कवी आहेत त्यांची सर्व काव्य प्रत्येक दालनामध्ये आम्ही खुली करणार आहोत आणि जी पुस्तकं आहेत लोकांना, इकडच्या मुलांना याचं या ठिकाणी आवड निर्माण व्हावी हे सुद्धा त्यांच्या मागचं उद्दिष्ट आहे. आणि खऱ्या अर्थाने जर हे त्यांचं स्वप्न आहे ते मला असं वाटतं की याच्यामध्ये प्रामुख्याने जे देवरे साहेब आहेत यांनी हा चार्ज घेतल्यानंतर खऱ्या अर्थाने याला चालना दिलेली आहे आणि मला असं वाटतं की आजच्या त्यांच्या वाढदिवसा दिवशी याची जी सुरुवात झालेली आहे ती खऱ्या अर्थाने संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशामध्ये एक कवी आहेत या महाराष्ट्रामध्ये त्यांचा उगम झाल्याशिवाय राहणार नाही आणि सर्वांना एक व्यासपीठ मिळणार आहे असं मला वाटतं. वेंगुर्ल्यामध्ये हे एक दालन उभं होतं. काय वाटतं एक माजी नगराध्यक्ष म्हणून? अतिशय सुंदर असा उपक्रम दीपकभाईंनी या ठिकाणी राबवत आहेत. म्हणजे दीपकभाईंच्या संकल्पनेनं नवाबाके फिशरीज विलेज हा एक संकल्पना त्यांनी राबवली आणि ते प्रत्यक्ष साकार आहे. त्या ठिकाणी पर्यटनदृष्ट्या विकसित होत असताना या ठिकाणी वि. स. खांडेकर असतील या हे जे काव्यग्राम या ठिकाणी केलं ते कार्यक्रम या ठिकाणी आता होते आणि प्रत्येक म्हणजे घरामध्ये ते होणार आहे. ज्याप्रमाणे युरोपामध्ये किंवा बाहेरच्या कंट्रीमध्ये
जसं पुस्तकांचं ग्राम आहे तसंही ग्राम या ठिकाणी करावं अशी संकल्पना. आणि येणारे पर्यटक हे नुसते निसर्ग सौंदर्य बघायला येतातच नाही, असं जर काही त्यांना कविताचं ग्राम वगैरे असेल तर त्यांना पण ती उत्सुकता असेल. ज्याप्रमाणे आपली लोक ज्यावेळी फॉरेनला जातात व अशा ठिकाणी जाऊन त्याचा आस्वाद घेतात, वेगवेगळे इंग्लिश जे लेखक आहेत किंवा त्यांची जशी ग्राम निर्माण झाली आहे त्यांच्या पुस्तकांचा आस्वाद घेतात, तसा आस्वाद आपल्याला या ठिकाणी एकाच गावात अनेक कविवर्यांचा घेता यावा ही भाईंची संकल्पना प्रत्यक्ष साकारत आहे. व त्याचबरोबर ती घरं ही पण त्या ठिकाणी आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील आणि आजूबाजूचा भाग आर्थिक सक्षम, ही पण एक संकल्पना भाईंची आहे. खरोखर अतिशय कौतुकास्पद काम दीपक भाई करत आहेत. तुमच्या गावाला याचा मान मिळतोय, सरपंच म्हणून काय वाटतं तुम्हाला? आमचं उभादांडा हे गाव मुळातच पर्यटनाच्या दृष्टीने जर आपण बघितलं तर पूर्वेला सह्याद्रीच्या उंच रांगा आणि पश्चिमेला संपूर्ण समुद्राच्या कुशीत वसलेलं गाव आहे. आज ना उद्या पर्यटनाच्या माध्यमातून हे गाव विकसित होत चालले आहे. परंतु पर्यटनाचा विकास होताना आज आपण बघितलं तर बऱ्याच वाईट गोष्टी पर्यटनाला जोडून येत असतात. परंतु आज जी पर्यटन पूरक ही जी कल्पना आहे की साहित्यिक गाव प्लस पर्यटन गाव असं होताना मला नक्कीच भविष्यात ह्या गावाचा पर्यटनाच्या माध्यमातून विकास होताना येणारे साहित्यिक असो किंवा एका उच्च जातीक असो किंवा एका उच्च दर्जाचे लोक आमच्या गावास या निमित्ताने भेट देतील आणि माझ्या गावातील लोकांचा आर्थिक स्तर विकासाला एक चालना मिळेल. 100% उभादांड्याच्या विकासाला हा खूप मोठा हातभार असेल. मी त्यानिमित्ताने आमचे आमदार दीपकभाई केसरकर असो किंवा मराठी राज्यभाषेचे डॉक्टर देवराज सर असो त्या सर्वांचं मनापासून खूप आभारी आहे. कारण ही गावाची संकल्पना भाईंनी जरूर मांडली, परंतु खरं सांगायचं तर मी जेव्हा ह्या जागेवरती आलो तेव्हा सुरुवातीच्या काळात बऱ्याच उलटसुलट विषय होते की ही संकल्पना पुढे न्यायची नाही न्यायची. परंतु मी सगळ्या गावातील लोकांच्या मीटिंग घेऊन त्यांना एकत्र बसून त्यांना पटवून दिलं की ह्या माध्यमातून जर आपण विकास केला तर आज याचा किती फायदा आपल्या लोकांना सुद्धा होईल. कारण आज जर बघितलं तर आपली मुलंसुद्धा एक मोबाईल किंवा टी व्हीच्या आहारी पूर्णपणे गेलेली दिसतात. परंतु आपल्याला पूर्वीच माहिती आहे की पूर्वीपासून आपण म्हणतो की वाचाल तरच आपली भविष्यात पिढी वाचेल. हे जे आपण म्हणत आलो ते आज जवळपास 25 दालनं, आज एका दालनाचा शुभारंभ आहे पण जवळपास अशी 25 दालनं अद्ययावत दालनं आमच्या गावात होत आहेत. आणि या गावात ही होत असताना जसं पर्यटकांसाठी आपण म्हणतो, पण मी तर म्हणतो माझं जवळपास 10,000 लोक वस्तीचं गाव आहे आणि माझ्या गावातील लोकांना सुद्धा एक पर्वणी आहे. त्यांच्या भविष्यातील मुलांना इथे बसायचं एक चांगलं सेंटर आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात माझ्या गावातून सुद्धा या पाडगावकरांच्या कवितांच्या गावाच्या रूपानं चांगली मुलं घडताना आपल्याला दिसतील. त्याचा भविष्यात आमच्या गावातील लोकांचा आर्थिक स्तर उंचावण्यासाठी खूप मोठा त्याचा उपयोग होईल एवढं सांगतो. आज काय झालं असं की सिंधुदुर्ग जिल्हा हा पर्यटन स्थळ म्हणून डिक्लेअर होऊन खूप वर्ष झाली, परंतु पर्यटक आकर्षित करण्यासाठी म्हणून ज्या विविध योजना राबवल्या होत्या त्या आतापर्यंत त्या पद्धतीने राबवल्या गेल्या नाही. माननीय दीपकभाई केसरकर यांच्या माध्यमातून आणि सर्व त्यांच्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आज पर्यटक येतात. म्हणजे कुठल्या प्रकारचे पर्यटक यायला पाहिजे तर ते विविध म्हणजे विशिष्ट विविध प्रकारचे पर्यटक आपल्या जिल्ह्यामध्ये आले पाहिजेत, आपल्या तालुक्यांमध्ये आले पाहिजे. म्हणून एक साहित्य क्षेत्रातले पर्यटक, साहित्य क्षेत्राची आवड असणारे पर्यटक सुद्धा ह्या ठिकाणी आले पाहिजेत. ह्या संकल्पनेतून आज हा जो काय उपक्रम राबवला भाईंच्या संकल्पनेतून, देवरे साहेबांच्या संकल्पनेतून हा जो उपक्रम राबवला जातोय त्याच्यामुळे आज ह्या वेंगुला आम्ही एक वेंगुलावासी म्हणून मला एक अभिमान वाटतो. आम्ही उभयदांडा गाव जे आहे ते वेंगुला तालुक्यामध्ये येतं. त्यामुळे लोकांचा एक तत्वज्ञानी ज्ञान प्राप्त करू शकणारे, ज्ञानाचे जाण असणारे असे पर्यटक ह्या ठिकाणी येणार आहेत आणि ते गाव त्याच्यासाठी आज प्रोत्साहन देतो. ह्याच्यातूनच सुद्धा स्तर ह्या इथल्या लोकांचा, इथल्या ग्रामस्थांचा वाढू शकतो. दालनावर वेंगुर्ल्याचा पाऊस पाहायला मिळतं, काय भावना आहे? अतिशय आनंद होतोय. आज अतिशय आनंदाचा असा हा वेंगुर्ल्याच्या नगरीचा आणि संपूर्ण भागाचा दिवस आहे. या जन्मावर, या जगण्यावरती शतदा प्रेम करावे असं म्हणणाऱ्या मंगेश पाडगावकरांच्या जीवनावरती आधारित वेंगुर्ल्याचा पाऊस कसा माया करीत यायचा, सरींनी लाड करीत मला कुशीत घ्यायचा, असे शब्द ज्या माणसाला सुचतात त्या मंगेश पाडगावकरांच्या जीवनावरती आधारित ह्या कवितांचा गाव म्हणून उभादांड्याचं हे गाव दीपकभाई केसरकरांनी निवडलं. आणि एका कवी मनाच्या माणसाचा सर्वात मला असं वाटतं की कवी मनाच्या माणसाचा पुन्हा एकदा
संपूर्ण लोकांना आठवण करून द्यावी, वेंगुर्ल्याच्या माध्यमातून वेंगुर्ल्याच्या पावसाची आठवण करून द्यावी. हे दीपक केसरकर साहेबांचं एक मनापासून मी त्याच्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी पडगावकर असतील किंवा अशा कवी लोकांसाठी सुद्धा मनापासून प्रेम केलेलं आहे. तर दीपक केसरकरांच्या माध्यमातून पाडगावकरांचा वेंगुर्ल्याचा पाऊस पुन्हा एकदा जनतेच्या समोर यावा ही सद्भावना घेऊन मी धन्यवाद व्यक्त करतो. सर, लोकल भाषा मालवणी भाषेचे पण पुस्तकं इथे पाहायला मिळतील का? आता आपण असं करतो, केवळ मालवणी भाषा नाही तर इथं विदेशी पण पर्यटक येतात सर. तांत्रिकरित्या आपण पुढे जाण्यासाठी ऑडिओ बुक निर्माण करतोय. म्हणजे जर्मनीचा माणूस इथं समुद्रकिनारी आला आणि त्याला एखादी मंगेश पाडगावकरांची कविता ऐकायची आहे तर तो कानाला ऑडिओ लावेल आणि ती कविता ऐकवेल. केवळ इथपर्यंत मर्यादित नाही, माननीय मंत्री महोदयांचं स्वप्न आहे इंग्रजी, हिंदी याही कवितांचा अंतर्भाव करावा आणि कविता ही मराठीपुरती मर्यादित न राहता सर्व भाषिक असावी. आपल्याला ते देवरेचे संचालक आहेत मराठी भाषेचे. निश्चितच उभादांडा गाव दीपक केसरकरांनी कवितांचं गाव निवडल्यानंतर या गावामध्ये आज दालन उभं होतं आहे. मात्र तब्बल 26 दालनं या गावामध्ये निर्माण होणार आहेत. त्यामुळे पर्यटकांना आणि देशी विदेशी पर्यटकांसाठी खास वेगळी पर्वणी असणार आहे. कॅमेरा मैदानचा भरत केसरकर, कोकण सात लाईव्ह, वेंगुर्ला, सिंधुदुर्ग. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं यूट्यूब चॅनल. येस. बदक. कणीदार. खमंग. गोकुळतू. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. गेल्या 9 वर्षात कुडाळ मालवण मतदारसंघ विकासापासून वंचित राहिला. हा 9 वर्षाचा बॅकलॉग भरून काढताना कोट्यवधी निधी या मतदारसंघात आणल्याचं माजी खासदार निलेश राणे यांनी सांगितलंय. पाहूयात. मालवण तालुक्यातील आचरा बंदर रस्त्यावरती नादुरुस्त कॉजवेच्या ठिकाणी नवीन उंच पातळीचा पूल राज्य अर्थसंकल्प अंतर्गत मंजूर झाला. गेली अनेक वर्ष ग्रामस्थांची मागणी होती. या पुलासाठी भाजपा नेते निलेश राणे यांचा केंद्रीय मंत्री नारायण राणे व सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून सातत्याने पाठपुरावा सुरू होता. त्या पार्श्वभूमीवरती भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून या पुलाच्या भूमिपूजनाचा कार्यक्रम आज भाजपा नेते निलेश राणे यांच्या शुभ हस्ते आचरा येथे पार पडला. त्यावेळी निलेश राणे बोलत होते. आपल्या गावामध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम आताच संपन्न झालेला आहे. सातत्याने गेले महिनाभर शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं सरकार आल्यानंतर एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जो विकास निधी कधी मागच्या 9 वर्षामध्ये दिसला नव्हता तो पहिल्यांदा आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये आपल्याला दिसायला लागला. या गोष्टीचा माझ्यासारख्या कार्यकर्त्याला समाधान आहे. आणि जो बॅकलॉग जो आम्ही नेहमी आमच्या मनोगतामध्ये म्हणत असतो की आम्ही मागच्या 1.5 वर्षामध्ये की 2 वर्षामध्ये जेव्हापासून हे सरकार आलं तेव्हापासून मागच्या 9 वर्षाचं बॅकलॉग भरण्याचं काम शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते कुडाळ मालवणमध्ये करत आहोत. आणि मला खऱ्या अर्थाने आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्माननीय रवींद्र चव्हाण साहेब यांचे आभार मानावे लागतील. ते जेव्हापासून आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले हा सगळा बॅकलॉग भरून काढायचं काम त्या व्यक्तीने केलं. हे आपल्याला आवर्जून सांगितलं पाहिजे. परवा जेव्हा 51 आपल्या ह्या जिल्ह्याच्या विकास कामांचं भूमिपूजन ऑनलाईन झालं आपल्याला काही माहिती देणं गरजेचं आहे. कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये जेव्हापासून शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं सरकार आलं रवींद्र चव्हाण साहेब या जिल्ह्याचे पालकमंत्री झाले आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाला 657 कोटी रुपये हे फक्त आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघाला मिळालेले आहेत. एवढ्या मोठ्या रकमेचे जे काही आपल्याला पालकमंत्री साहेबांनी दिलं खरोखरच त्यांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहे. कारण का आम्ही जेव्हा सातत्याने त्यांच्याबरोबर पाठपुरावा करत असतो की साहेब आम्हाला बाकी काही नका देऊ
आम्हाला फक्त विकास कामं पाहिजे, आम्हाला फक्त फंड पाहिजे वेगवेगळ्या मार्गाने. आणि मला या गोष्टीचा सांगायला आनंद होतो की 25-15चा निधी असू दे, आता पंतप्रधान ग्राम सडक योजनेची पण कामं आता मार्गी लागणार आहेत, CNJSY ची कामं मार्गी लागणार आहेत. आणि मोठ्या प्रमाणात हा जो 657 कोटीचा फंड जो आपल्याला मिळाला आहे याच्याने निश्चित पद्धतीने जे आपल्या मनामध्ये जो विकास होता, जे आपल्याला गावागावापर्यंत पोहोचवायचा होता, त्याला फार मोठी मदत या फंडाच्या माध्यमातून होणार आहे. या गोष्टीचं समाधान आहे. आणि म्हणून आपण आपल्या सरकारचं खरोखरच मनापासून अभिनंदन केलं पाहिजे की करोनाच्या काळानंतर फार मोठा संकटाचा काळ, आर्थिक संकटाचा काळ या सरकारवर आला असला तरी त्यांनी कोकणाला आणि आपल्या जिल्ह्याला आणि आपल्या मतदारसंघाला या सगळ्या संकटातून लांब ठेवलं, संकट येऊ दिलं नाही. आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला हा जो निधी दिसतोय तो त्याच अनुषंगाने दिसतोय. मला खरोखरच ह्या सरकारचं कौतुक आहे. आपल्याला सगळ्यांनाही असलं पाहिजे, गावागावापर्यंत हा मेसेज पोहोचला पाहिजे की शिंदे साहेब आणि फडणवीस साहेबांचं जे सरकार आहे ते तळागाळापर्यंत विकास पोहोचावा याच्यासाठी अहोरात्र मेहनत करते आणि आपल्यापर्यंत ते पोहोचवत आहे. एवढ्या गोष्टीचं हा जो मेसेज आहे आपण तळागाळापर्यंत पोहोचवावा. अजूनही भरपूर कामं शिल्लक आहेत, सगळीच कामं झालेली असं मी मानत नाही. सातत्याने पाठपुरावा करायचं काम आम्ही करतोय. जे कुडाळ मालवणला कधीच मिळालं नाही, तसं मी नेहमी माझ्या मनोगतामध्ये म्हणतो की या महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघापैकी कुडाळ मालवणला आपल्याला 1 नंबरचा मतदारसंघ बनवायचा आहे. त्याच्यासाठी वाटेल तो पाठपुरावा आम्ही सगळे करतो आहोत, आम्ही सगळे कार्यकर्ते करतो. एवढं सांगण्यासाठी आज मोठे साहेब ओरसला येणार आहेत, म्हणून आज जरा शॉर्टकट मध्ये हा कार्यक्रम घेतला. सगळ्यांनी समजून घ्यावं, माझ्यावर आज नको, मोठे साहेब येत आहेत म्हणून आता जावं लागेल. या गोष्टीसाठी आज जरा शॉर्टकट मध्ये कार्यक्रम घेतला. तुम्ही सगळे एवढ्या मोठ्या प्रमाणात चालतात. खरोखरच चांगला कार्यक्रम, देखणा कार्यक्रम आपण इकडे घाईघाईमध्ये का असेल ना, पण देखणा कार्यक्रम आपण इथे राबवला. मनापासून आपले मी आभार मानतो आणि इथेच थांबतो. जय हिंद. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. दोडामार्गमधील आडाळी येथे आयुष सेंटर होतंय. पत्रादेवी खारेपाटण रस्ता सुशोभीकरणाचा शुभारंभ 14ला होणार आहे. त्याचबरोबर आज भूमिपूजन झालेल्या ट्रेनिंग सेंटरमधून अनेक कुशल उद्योजक तयार होतील असा विश्वास नारायण राणे यांनी आज व्यक्त केला आहे. केंद्र शासनाच्या सूक्ष्म लघु मध्यम उद्योग विभागामार्फत सिंधुदुर्गनगर येथे 20 एकर जागेवरती उभारण्यात येणाऱ्या ट्रेनिंग सेंटर भूमिपूजन प्रसंगी ते बोलत होते. पाहूयात. आपल्याला बोलवलं आवडणारे माननीय नारायणराव राणे साहेब या कार्यक्रमाचे मुख्य स्रोत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपण त्यांचं एका जोरात टाळ्याच्या गजरामध्ये स्वागत करूया. भव्य दिव्य केंद्र असे इथे स्थापित होणार आहे. आज आणि उद्या इथे PM विश्वकर्मा योजनेच्या अंतर्गत विश्वकर्माची नोंदणी करण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आलेली आहे. सर्व विश्वकर्मांना मी विनंती करतो की त्यांनी या संधीचा लाभ घेऊन आपली नोंदणी करावी. इथे छोटं प्रदर्शन सुद्धा आयोजित करण्यात आलेलं आहे. याच्यामध्ये सिंधुदुर्गातील विद्यार्थ्यांनी आपले उत्पाद प्रदर्शित केले आहे, त्याचा सुद्धा सर्वांनी लाभ घ्यावा. या प्रकारे 2 दिवसाचा कार्यक्रम इथे आयोजित करण्यात आलेला आहे. मी पुन्हा सर्व मान्यवरांचं, मंचावर उपस्थित सर्व मान्यवरांचे व मंचासमोरील सर्व बंधू हार्दिक स्वागत करतो. माझं स्वागत संपतो. धन्यवाद. माननीय श्री PM बागेवाडकर डायरेक्टर MSME PM नागपूर. आज आपल्या प्राधिकरणामध्ये प्राधिकरणाच्या 20 एकर जागेवर एबीसीडी विभागामार्फत जे अत्याधुनिक ट्रेनिंग सेंटरच्या भूमिकेचा समारंभ माननीय राणे साहेबांच्या हाती झाला, त्याबद्दल त्यासाठी मी माझ्या शुभेच्छा देऊ इच्छितो. त्याचबरोबर हे केंद्र उभारण्यासाठी केंद्र सरकार सुमारे 185 कोटी रुपये खर्च करणार आहे आणि हे केंद्र महाराष्ट्रातलं पहिलं केंद्र आहे
ज्याचा मला स्वतःला याबरोबर आज या केंद्रातून उद्योजकांना आवश्यक असणारे मनुष्यबळ, तांत्रिक ज्ञान असणारे मनुष्यबळ तयार करण्याची क्षमता या केंद्रामध्ये निश्चितच तयार होणार आहे. त्यातील जिल्ह्यातील तरुणांना, राज्यातील तरुणांना व देशातील तरुणांना देखील एक आदर्शवत केंद्र तयार होईल आणि उद्योजकांच्या गरजेप्रमाणे त्यांना जे स्किल मॅन पॉवर तंत्रज्ञान लागणार आहे ती एक तिथून निर्मिती होणार आहे, त्याचा मला मनापासून आनंद आहे. तसेच ह्या केंद्रामधून हे केंद्र ओदच्या मोठ्याने ठिकाण झालेलं आहे आणि ह्या केंद्रामध्ये ह्या भागाचा देखील निश्चितच विकासास मदत होईल एवढेच व्यक्त करून मी माझे दोन शब्द बोलतो. धन्यवाद. जय देव. की माझ्या मतदारसंघासाठी हे झालं पाहिजे, माझ्या जिल्ह्यासाठी हे झालं पाहिजे, पश्चिम महाराष्ट्रासाठी हे वळलं पाहिजे, मराठवाड्यासाठी हे मिळालं पाहिजे. तर त्या कॅबिनेटमध्ये एकमेव माणूस असा आहे होते त्यावेळेला जे सांगायचे तर हे सगळं तुम्हाला मिळेल तर ठीक आहे, माझ्या कोकणाला पण अनुकूल मिळालं पाहिजे, नंतरच कॅबिनेट पुढे जाईल सांगणारे ते नारायण आहे. आणि म्हणून हे सगळं आपल्या हातातून लढायचं होतं. उद्या जेव्हा आपण सांगतो ना, आपण जेव्हा उल्लेख करतो की उद्याचा सिंधुदुर्ग कसा दिसावा, कसा असावा आणि तो कसा असेल, तर त्याच्यामध्ये सर्वात मोठं फुटप्रिंट कोणाचं असेल तर ते सन्माननीय राणेसाहेबांचं असेल. की उद्याची पिढी जेव्हा उभी राहील, उद्या हे सगळं चित्र जेव्हा वेगळं असेल आणि आपल्याला दिसेल की इथून मुलं आज जसं साहेबांनी तिथे डॉक्टर MBBSचं तिकडे कॉलेज उभं केलं, आपल्याला आज लक्षात येणार नाही, पण जेव्हा 5 वर्षांनी पहिली बॅच बाहेर गेली, जेव्हा 6 वर्षांनी दुसरी बॅच बाहेर गेली, तेव्हा आपल्याला चारी बाजूने जेव्हा आपल्याला डॉक्टर आपले दिसतील आणि ते नेहमी सांगतात की नुसते डॉक्टरच नाही, नुसते क्रिकेटरच नाही, तर IAS IPS पण आता ह्या मातीतूनच तयार झाले पाहिजे. त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत, त्यांच्या मनामध्ये एवढ्या संकल्पना आहेत की ते दिवस रात्र जर कोणाचा विचार करत असतील, माझ्या सिंधुदुर्गामध्ये जर आम्हाला स्वित्झर्लंडमध्ये काय दिसलं ते माझ्या सिंधुदुर्गात पण दिसलं पाहिजे, हे मनात घेऊन आणि डोक्यात घेऊन काम करणारी व्यक्ती मी साहेब व्यासपीठावर आहेत म्हणून सांगत नाही. मी एवढं सगळं इतके वर्ष त्यांच्यावरती ठरलं, त्यांच्यावर महाराष्ट्रावर फिरलं, त्यांच्यावर जगभर फिरलं, त्यांच्या मनामध्ये जे सिंधुदुर्गाबद्दल प्रेम आहे ते आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतो. आणि म्हणून साहेब आपण हे सगळं केलं, जसं मी म्हटलं हे सगळी भव्य विविधता जर कोकणाला आणि सिंधुदुर्गाला जर कोणी दाखवली असेल, वास्तू कशी उभी करायची ही जर कोकणाला कोणी दाखवली असेल तर सन्मान्य राणेसाहेबांनी दाखवली. ही जी वास्तू उभी राहिली. अगर हम ब्रिटेन की बात करें तो वो 1.6% से था, जर्मनी 1.1% से था, जापान 0.7% से था, और वहीं भारत जो है वो कॉन्स्टेंटली 5.7% के ऊपर पिछले 10 साल में ग्रो किया. और अगर हम रिसेंट बात करें तो भारत की जो है 7% की इकोनॉमिक ग्रोथ के ऊपर आगे तेजी से बढ़ने का अनुमान है. और भारत एक महासत्ता बने इसके लिए माननीय प्रधानमंत्री जी जो हमें आत्मनिर्भर भारत की बात करते हैं और एक विकसित भारत की बात करते हैं, 2047 तक एक विकसित भारत का निर्माण होना. हम ये मानते हैं कि 2047 तक जो विकसित भारत का निर्माण होना है उसमें सूक्ष्म, लघु और मध्यम उद्योग बहुत बड़ी भूमिका निभाने वाले हैं. और मैं आपको बताना चाहता हूँ कि आज सिंधुदुर्ग में जो हम यहाँ पर कार्यक्रम कर रहे हैं, हमारा प्रौद्योगिकी केंद्र टेक्नोलॉजी सेंटर हमसे बन गया है, उसका माननीय मंत्री जी के द्वारा यहाँ पर शिलान्यास किया गया. तो आप सभी ने शिलान्यास होते हुए देखा, आप सभी ये जानते हैं कि आपके सिंधुदुर्ग के अंदर एक टेक्नोलॉजी सेंटर बनेगा, पर आप ये नहीं जानते कि माननीय मंत्री जी वो केवल सिंधुदुर्ग के लिए ये टेक्नोलॉजी सेंटर नहीं बना रहे हैं. हमारे यहाँ पर 14 टेक्नोलॉजी सेंटर का जो बनाने का कार्यभार, जो प्रणाली है वो ऑलरेडी शुरू हो गई. कल मंत्रालय की तरफ से पूरे देश भर में 14 टेक्नोलॉजी सेंटर के ऊपर इसी तरह से आगे काम बढ़ाया जाएगा. उसका नोटिस जो है वो जारी हुआ है और सिंधुदुर्ग उसमें से सिंधुदुर्ग टेक्नोलॉजी सेंटर इसमें अनुमानित लागत 182 करोड़ का एक टेक्नोलॉजी सेंटर है. आणि तिला सुंदर दिसावा, लोक जाताना पाहून खुश व्हावे, वा काय सिंधुदुर्ग जिल्हा आहे.
माणसं पण किती मनमिळावू आणि मदतपूर्वक असे त्यांचे स्वभावाचे आहेत. ऐकून आम्हाला माहिती मी म्हणा आणि म्हणून असे अनेक मी तुम्हाला जरा साधारण मी जे काय 2 वर्षात केलं ते तुम्हाला सांगतो. काय काय आणलं इथे हे टेक्नॉलॉजी सेंटर काय कोयर रिजनल ऑफिस शोरूम कंट्रोल पैसे घेतलेले भाड्यात एवढं मी दिलं भाडं घ्या कुठला कॉन्ट्रिब्युशन देतो मला माहिती. खाली शोरूम पुढा SC/ST हापसे ऑफिस ओरत लेमन ग्रास पासून ऑइल बनवण्याचा प्रोजेक्ट कणकवली मला वाटतं या कुठला भिरवणे मार्गाचा जो रोड आहे त्या वज्रातला आधी संस्था वेगवेगळ्या सुरुवात केली. 30 कोटी प्रत्येकी 2 CDP क्लस्टर मंजूर केले दिल्या. अगरबत्ती उद्योग 70 मशीन दिल्या. मध्यवासी पालन बॉक्स 330 बॉक्स दिले. लेझर फुटवेअर 55 किट दिले. PMEची 3 वर्षात 358 युनिट सुरू झाले. या 10 कोटी 14 लाख सबसिडीतली 3200 लोकांना रोजगार. मुंबई गोवा महामार्ग सुशोभीकरण 12 कोटी रुपये. 14 मार्चला भूमिपूजन होईल. न आमंत्रण देता नाही. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ द मेडिसिनल थॉट अडाणी हे आयुष्य विषय सांगितलं भूमिपूजन होईल. वंदे मातरम रेल्वे सुरू केली. दिवा एक्सप्रेस वैभववाडीची आम्हाला लवकरच मिळेल. अशी अनेक असंख्य कामं आम्ही केली. हे बालवाडीचं एक तरी काढली काय सांगा. शिवसेना शिवना शिवसेना एकूण राहिलो शेवटी 2 राहिले उद्धव आणि आधी आम्ही सगळं मैदान मुक्त होतो. काल एक गेले पार्टनर गेले पार्टनर होते मातोश्रीचे वाईट मला काय बोलाय राजकारण येते पण विरोधक नुसते टीका आणि कोण बोलतो. आता मग आम्ही कामाने बोलतोय कार्याने बोलतोय. तुम्ही बोला ना आणि पत्रकार मदत करतो. आता एक ब्रेकिंग न्यूज अमुक हे असे बोलले तसे बोलले जिल्ह्यात बोला. हे सगळे 133 कारखाने छोटे मोठे आहेत आपल्याकडे मोठे नाही. सांगा वर्ष आज आम्ही 500 करतो या म्हणे 2000 स्वागत करू. तरुण तरुणीला मार्गदर्शन करा. नवीन तंत्रज्ञान नवीन ज्ञान त्यांना आत्मसात करू द्या. उद्योगधंद्यात येऊ द्या. शेतीमध्ये काय उद्योगधंदे करून नफा मिळू द्या. आजचे छोटे छोटे आमचे स्टॉलरदार उद्याचे मोठे उत्पादक शोरूम होते त्यांचे एवढे 10-15 असतील आणि 10-15 वर्षात शोरूम वाढले. मुंबईला मी सिंधुदुर्ग महोत्सव सुरू केला अनेक वर्षात 30 वर्षापूर्वी. आता त्या पहिल्या स्टॉल जे लावत होते आज मुंबईत वेगवेगळ्या ठिकाणी दुकान आहे. कोकणी माणूस निसर्ग रम्य दिला आहे. ईश्वरी निसर्गाने फार काय दिला आहे. समुद्र किनारा दिला आहे. मोफत मच्छीमारी का मच्छी का पैसे देऊन घेतली नाही. नारळ टाकायला समुद्र किनारा चांगला आहे. वातावरण चांगलं आहे. आंबे काजू नारळ सुपारी करवंद जांभळ फणस एवढी फळ आहे. प्रोसेसिंगचं प्रशिक्षण ते मिळणार. जगाची माहिती आमच्या डॉक्टर साहेबांनी सांगितली. रमेश साहेब आज आपल्याकडे जपान जर्मनी आहे. आपण 4.11 अमेरिकन डॉलर आपल्याला आपल्याला 5 गाठल्या. जपान जर्मनी आपल्या मागे राहते आणि म्हणतात तिथे उद्योग जे आहेत हे जसे उत्पादन देतात क्वालिटी रेट मार्केट पण ठेवावं. हे तंत्रज्ञान पण शिकावं. आम्ही सगळं शिकू तुम्हाला
यायला पाहिजे. प्रशिक्षणामध्ये धर्म आणि पक्षाची अट नाही. सगळ्या पक्षाच्या लोकांना प्रशिक्षण, चांगल्या कामाचं आणि उद्योजक बनायचं. म्हणजे राजकारण हा सब्जेक्ट त्याच्यात नाही. आणि म्हणून संस्थेने जमलेला आणि बरं बोलायचं, परत मुंबईला जायचं, सायंकाळी CM साहेबांची असे अनेक प्रकल्प आणणार. आपण का नाही करू शकत? आपण शिकतो ते ज्ञान आत्मसात करू. छोट्या मोठ्या मशीन बनवायला का लागत नाही? हे आपलं काम नाही. आपण सोडून घे, आपलं काम नाही करणारे दुसरेच आहे. बुद्धिमत्ता आपल्याला नाही, त्यांच्याकडे त्याने कमी नसतं. मनात आलं कोणी करू शकतो. प्रयत्न असावा, जिद्द असावा. जिद्द आणि शिकारी असली तर सगळं पॉसिबल आहे. पॉसिबल आहे. चला आजच्या दिवशी टेक्निकल सेक्टर पूर्ण होईल तेव्हा आपल्याला पाहायला मिळेल. पण अनेक उपक्रम येतात. अनेक या प्रज्ञाला मेडिकल कॉलेज हॉस्पिटल जरूर येऊन बघायला पाहिजे. अमेरिकन मशिनरी बघा रिझल्ट का हे जाऊन आत्ता आणि ते रॉबर्ट स्वागत करा. कुठल्या डिपार्टमेंट ICU जायचं असेल तो मार्गदर्शन करतो रॉबर्ट. कारण आपल्याकडे अशीमुळे काम करत नाही. आपल्याकडे मुंबईत बातमी चालू, शिपाई चालू मुंबईला कोण पाहत नाही. पण इथे नाही म्हणून आम्ही रॉबर्ट आलो. तो सांगणार कुठल्या डिपार्टमेंटला कसं जाईल. पाहिला क्रिया यंत्र केलं तर ऑपरेशन सगळे रॉबर्टच करतो. डॉक्टरची गरज नाही. माझ्या डिपार्टमेंटला एक डॉक्टर ठेवलं होते मी सचिन म्हणून. त्याला क्लिनिकल काम केलं. आता हे काम नाही, आता रॉबर्ट काम. बघा तुमचंही काम म्हणजे रॉबर्ट घे. कळलं आहे. आम्हाला काय चिंता व्यक्त करा. अशी टेक्नॉलॉजी खत्म करणार टेक्नॉलॉजी आणि भारताने ही टेक्नॉलॉजी आली म्हणून भारत प्रयत्नशील आहे. ते भारताने परवानगीच्या टेक्नॉलॉजी मागच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी दिली. विचार थोड्या दिवसांनी गाडी ड्रायव्हर दिसणार नाही. पण हा ट्रॅक्टर गाडी उभी राहणार. ड्रायव्हर नसणार. तुम्ही सांगा तिथे सोडणार. आपल्या तिकडे चालू नाही. आता जर रिक्षा जाती असेल तर घाबरतात महिला. कुठच्या व्यवसायात रॉबर्ट असते तर घाबरायचं. या विकासामुळे तुम्ही कुठे आहात ते पहा. आपण कुठे असणार आहोत. अमेरिकेच्या प्रत्येक नागरिकाचं दरवेळी उत्पन्न 54 लाख आणि आपण 2 लाखाचं जीवन जगतो. ते 54 लाखाचं चायना 36 लाख. ते त्याचे नागरिक उत्पन्न आपण करतो सरासरी आहे. आपल्याला वाटत नाही आमचं उत्पन्न एवढं. आम्ही पण तसे राहू. आम्ही पण मोठे आलिशान राहू. मनाला वाटेल मुलांना वाटेल ते आम्ही खायला घालू. सशक्त करू. डॉक्टर इंजिनियर IAS IPS काम करतात. आपलं असलेलं काम नाही करणार ते वाटतं. काम करतात आणि जिल्ह्याचा कलेक्टर कावळे आला तिकडे कावळे आहेत. काम नाही केलं तर काय. या जिल्ह्याचं भवितव्य करा. हा वेगवेगळा जिल्हा आपला वैशिष्ट्य लोक वेगवेगळ्या विषयाने आंब्याचे गळ्याचे पावडर हे तांबड्याचं ते बिया म्हणतोय. ओरिजिनल वर्ष नाही. चिंचेची बी फार्मास्युटिकल मध्ये औषध असलेली ह्या सगळ्या पावडर जर्मनीला जात आहे. आपल्या जे कारखाने निघाले जातात. सोलापूरला चिंचेचा कारखाना पावडर बनवणार. पावडर बाहेर येते आणि ते पॅक करून
जर्मनी हेच आपल्या ह्याच्यात कोकणाची अशी काय प्रगती करा म्हणजे आपण फार्मसी जिल्ह्याच्या जंगलाचा अभ्यास करायला सांगितलं आहे या आयुष विभागात मंत्रालय की जंगलात काय औषधं आहेत ते आम्हाला सांगा, आम्ही कारखान्याने इन्व्हाइट करतो तिथे फार्मासिकल कारखाने होऊ. आता शिवसेनेला मला सांगितलं असं काय विषय कळला पाहिजे. औषधं कशी बनतात मला खायच्या माहित आहे, त्या कशा बनतात, कशावर आहे, काय काय त्याला वगैरे लागतं, त्याचं काय बरोबर असं आमचं बऱ्याच जणांच्या तिकडं दुपारच्या दिल्लीकडे जायचं, मला मुंबईला जाऊन मुख्यमंत्री दिल्लीला जायचं कॅबिनेट आहे पण परत भेटेल. पण तुम्ही जो काही लोक कल्याण ऐश्वर्य विकासाला हातभार लावा, चालना करा. तुम्ही उद्योजक असाल, उद्योग वाढवा, उद्योग बंद करा एवढीच विनंती करतो की तेच सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स 1 BHK 2 BHK अँड शॉप. प्रोजेक्ट बाय श्री तुळजाभवानी डेव्हलपर्स. गवंडीवाडा अपोजिट आशा पार्क नियर भरडनाका, मालवण, सिंधुदुर्ग. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग. त्यावेळी आमदार साहेबांनी आम्हाला शब्द दिलेला की तुमचा रस्ता मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमध्ये आम्ही घेऊ आणि आम्ही त्यांना म्हटलं की किती वेळ जाईल, तर आमदार साहेब त्यावेळी बोललेले की 1 ते 1.5 वर्ष जाणार. म्हटलं तोपर्यंत काय करूया, कारण आपल्या रस्त्याची पूर्ण चाळण झालेली, अक्षरशः चालताना पण खूप मुसीबत होती. मग साहेब बोलले की आम्ही तुम्हाला टेम्पररी काहीतरी ऍडजस्टमेंट करून देतो आणि त्यानंतर लगेच साहेबांनी 15 लाखाचा निधी आम्हाला मंजूर करून द्या, पूरहानीमधून काहीतरी आणि मंजूर करून दिलेला. आणि तो 15 लाखाचा निधी ते खर्च झाल्यानंतर पुन्हा एकदा 19 लाखाचा निधी मंजूर करून दिला आणि सतत पाठपुरावा केल्यानंतर मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेमधून पण जो रस्ता घेऊन मंजूर करून दिला. त्यासाठी आम्ही युवा आणि सर्व विभवणे गावकरी यांच्या मार्फत आमदार साहेबांचे तसेच सर्व शिवसेना पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतोय. आणि आमदार साहेबांचं पुन्हा आमचं काही त्यांच्याजवळ काम असेल, आम्ही कधी गेलो तर अशीच आम्हाला कायम सहकार्य करतील अशी आम्ही आमच्या गावातर्फे एक आशा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा आमदार साहेबांचे आम्ही सर्वच शिवसेना पदाधिकाऱ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. आणि आमच्या युवकांतर्फे एक छोटीशी पुष्पगुच्छ आम्ही त्यांना देतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं युट्यूब चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. कोकणातील जमीन दिल्लीतील धनिकांना विकण्याचा डाव, विनायक राऊत यांचा गंभीर आरोप. कवितांची पुस्तकांची गावं मुलांना वाचनाकडे वळवतील, दीपक केसरकर यांचं प्रतिपादन. आणि भूमिपूजन झालेल्या ट्रेनिंग सेंटरमधून कुशल उद्योजक तयार होतील, नारायण राणे यांचं प्रतिपादन. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.